नमस्कार, निवडणूक रिंगणमध्ये मी सुनील आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकींच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. 11 एप्रिल ते 19 मे दरम्यान निवडणुका होतील. नवी दिल्लीमध्ये रविवारी निवडणूक आयोगाने या तारखांची घोषणा केली. देशामध्ये 7 टप्प्यामध्ये तर राज्यामध्ये 4 टप्प्यामध्ये लोकसभाच्या निवडणुका होणार आहेत. निवडणूक जाहीर झाल्यानंतरच सर्वच पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. निवडणुकांची तारीख जाहीर होताच राजकीय घडामोडींना देखील वेग आलाय. बऱ्याच पक्षांच्या उमेदवारी याद्या या जाहीर झाल्या आहेत, तर काहींच्या याद्या जाहीर व्हायच्या आहेत. मात्र या सर्वांच्या धामधुमीमध्ये नाराजांची फौज ही टनाटन उड्या मारताना दिसू लागली आहे. अनेक दिग्गज पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत, तर अनेक नेते हे स्वगृही परतत आहेत. मात्र या सर्वांमुळे राजकीय पक्षांची डोकेदुखी ही वाढणार आहे, हे मात्र निश्चित. ग्राफिकच्या माध्यमातून एक नजर टाकूयात की कुठले नेते कुठे जाणार. लोकसभा निवडणूक झाली जाहीर, अनेक नाराज नेते करणार बंड. कोण घेणार कोणाचा झेंडा खांद्यावर? कोण येणार स्वगृही परत? लोकसभेची निवडणूक जाहीर होताच राजकीय वातावरण तापू लागलंय. अनेक इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत, तर अनेक जण उमेदवारी मिळणार नाही म्हणून आपल्या पक्षाला रामराम करण्याच्या तयारीमध्ये आहेत. मग असे नेते आपल्या सत्तेच्या हव्यासापायी आपल्या कार्यकर्ते किंवा वरिष्ठांचा देखील विचार करताना दिसत नाही. निवडणुकीचे वारे ज्यांच्या बाजूने वाहत आहे त्या बाजूने हे नेते टनाटन उड्या घेताना दिसत आहेत. यंदाची निवडणुकीत देखील अनेक दिग्गज नेते आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या मार्गावरती आहेत. कोणते नेते कोणत्या पक्षाला सोडचिठ्ठी देणार त्यावरती एक नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. संजय काकडे, राज्यसभेतील भाजपचे सहयोगी खासदार संजय काकडे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. गेल्या 4 वर्षापासून भाजपचा घेतलेला झेंडा खाली ठेवून काँग्रेसचा झेंडा हाती घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. ते लवकरच काँग्रेसवासी होतील. मदन भोसले, काँग्रेसचे सातारा येथील दमदार नेते, किसनवीर साखर कारखान्याचे अध्यक्ष. नुकताच भोसले यांनी भाजपचा झेंडा खांद्यावरती घेतलाय आणि भाजपवासी झालेत. लक्ष्मणराव ढोबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ज्यांनी राज्याचे शिक्षण मंत्री पद भूषवले. ढोबळे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे खंदे समर्थक. ढोबळे यांनी गेल्या वर्षीच भाजपमध्ये प्रवेश केलाय. नाना पटोले, भंडाऱ्यातून भाजपच्या तिकिटावरती 2014 लोकसभा निवडणुकीमध्ये विजय मिळवला. मात्र मागील वर्षी भाजपला सोडचिठ्ठी देत काँग्रेसवासी झाले. नाना पटोले विदर्भातील दमदार नेते ज्यांच्या जाण्याने भाजपला प्रचंड नुकसान झालंय. श्रीनिवास वनगा, भाजपचे दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांचे चिरंजीव, जे सध्या पालघरमधून इच्छुक आहेत. मात्र त्यांनी भाजप सोडून शिवसेनेत प्रवेश केलाय. डॉक्टर अमोल कोल्हे हे प्रसिद्ध अभिनेते आणि शिवसेनेचे माजी स्टार प्रचारक. त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शिवसेनेला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, जे शिवसेनेचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना टक्कर देण्याच्या तयारीत आहे. डॉक्टर सुजय विखे पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव. सुजय विखे लवकरच भाजपवासी होणार आहेत. मात्र त्यांच्या भाजप प्रवेशानंतर अहमदनगरचे राजकीय गणिते बदलणार आहेत. तर खुद्द राधाकृष्ण विखे पाटील यांची भविष्यातील भाजपवासी होण्याची दाट शक्यता व्यक्त होत आहे. त्यातच विद्यमान खासदार दिलीप गांधी यांच्या बंडखोरीची देखील शक्यता वर्तवण्यात येते आहे. निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच आता इच्छुकांच्या आणि नाराजांच्या इकडून तिकडे उड्या सुरू झाल्या आहेत. तर अनेक पक्ष आपल्या विरोधकांच्या नेत्यांवरती गळ टाकण्यात व्यस्त आहेत. दरम्यान या सर्व धामधुमीमध्ये विशेष चर्चेत आहे ती अहमदनगर लोकसभेची जागा. कारण या जागेवरती इच्छुक असलेले विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाची. कारण वडील काँग्रेसचे दिग्गज नेते तर मुलगा भाजपमध्ये, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अहमदनगरचे राजकीय गणित बदलणार आहे. त्याचबरोबर भाजपच्या विद्यमान खासदारांचे तिकीट कापले गेल्याने त्यांच्याही भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ते बंड करतात की भविष्यातील फायद्यासाठी विखेंसाठी काम करतात हे लवकरच समोर येईल. एकूणच आपण विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये आणखीही इच्छुकांची बंडखोरी आणि अनेकांची स्वगृही परतण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तुर्तास निवडणूक रिंगणमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा MKN, प्रतिबिंब वास्तवतेचा. नमस्कार.